गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण राजूमामासोबत नदीवर आलो आहे बघा. आज आलो आहे आपण मासे पकडायला. राजूमामानं आणलं आहे जाळं आणि आपण पकडणार आहे काट्यानं. बघूया, कारण की आपल्याला त्याची आयडिया नव्हती, त्यामुळे आता राजूमामासोबत अनुभवी माणसासोबत आपण आज आलो आहे बरं का. तर तुम्हाला दाखवतो मी नदी. इथं खूप मोठा बंधारा आहे. त्या बंधाऱ्याला पाणी अडवलेलं असतं, पण आता सध्या एवढं काय म्हणजे अडवलेलं नाही. तरी बघा बंधारा हे राजूमामा. व्हिडिओ खूप चांगला होणार आहे मित्रांनो, तर नक्की बघत राहा तुम्ही. आता तुम्हाला दाखवतो बघा. आज आपण आता मासे घेतल्याशिवाय जाणार नाही बघा. आज आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये मासे पकडायचे. पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. चला मग आज सुरुवात करूया आज. ठीक आहे, बघत राहा आपलं चॅनल गावाकडची शुभांगी या चॅनलला. मित्रांनो, नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला मग बघूया मासे पकडण्याची ट्रिक. चला. मित्रांनो, आज पाण्याला गती असल्यामुळं राजूमामा म्हणतात आपल्याला जरा पुढं मासं गावतील बरं का. फक्त एवढं एक गती असल्यामुळं जाळं स्थिर राहणार नाही, पाण्यासोबत वाहणार ते जाळं. ठीक आहे, बघू शकता पाण्याची किती गती आहे. राजूमामा आता एखादा फिक्स पॉईंट करतील, त्या ठिकाणी जाळं टाकतील. त्यानंतर आपण तुम्हाला दाखवणारच आहे कशा पद्धतीने आपण माशांची ते करतो. हे बघा मित्रांनो, आता राजूमामा जाळं घेऊन चालले बरं का. ते बघा, दिसत असेल तुम्हाला ते झाडांच्या पलीकडं. आता मासे पळायला लागले, त्यामुळे राजूमामा म्हणे मी आता पुढून त्यांना अडवतो म्हणे. बघा, आपण काय फक्त दगड मारायचं काम करायचं मित्रांनो. म्हणजे आज तुम्हाला सगळं दाखवणार आहे बघा मित्रांनो. तुम्ही फक्त बघत राहा, व्हिडिओला स्किप करू नका. नवीन कोणी असेल तर मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपलं चॅनल ग्रोथ घेईन. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. रोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहणार आहे मित्रांनो. तुमचं मनोरंजन करण्यासाठीच आपण हा चॅनल चालू केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, राजूमामा आता त्या कोपऱ्याला गेले बघा. बघत राहा मित्रांनो आपलं चॅनल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. आणि आवाज क्लिअर नसेल किंवा व्हिडिओ क्लॅरिटी नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. सध्या तर आपण मोबाईलवरनंच करतो आहे मित्रांनो. काय करणार, सध्या आपल्याकडे तेवढे काय असे ॲसेट नाही. आपल्याकडं कॅमेरा किंवा आपल्याकडं माईक नाही आहे, त्यामुळं आपण जे काय आहे ते मोबाईलवरनंच करतो आहे. त्यामुळे थोडंफार आवाजामध्ये कमी जास्त होत असेल, पण मित्रांनो भरभरून प्रतिसाद द्या आमच्या चॅनलला. असेच प्रेम करत राहा मित्रांनो आमच्यावर. ठीक आहे, मी दाखवतो तुम्हाला. आता आपल्याला दगड मारायची मित्रांनो पाण्यामध्ये. आता राजूमामा सगळं जाळं व्यवस्थित करतील. आज नितळ पाणी आहे.
मित्रांनो, राजमामा म्हणतात आपल्या नितळ पाणी असल्यामुळे ते माशांनी आपल्याला बघितलं आहे आणि पळाले बघा, वाहत्या पाण्यामध्ये पळून गेलेत. येताना आपण इकडनं यायला पाहिजे होतं, असं इकडनं यायला पाहिजे होतं, आपण ते डायरेक्ट तिकडं आलो ना. हो ना. मित्रांनो, आता राजूमामा सध्या इथलं जाळं काढतायत बरं का. बघू आता ते त्याच्यामध्ये काही लागलं आहे का. इथं जर लागलं नसेल तर आपल्याला जागा चेंज करून दुसरीकडे जावं लागेल मित्रांनो. मग तिथं राजूमामा जाळं लावतील. नाही लागले मित्रांनो, एक पण जाळा नाही लागला, आपला मासा नाही लागला. बघूया नवीन ठिकाणी काय लागतं का. आपण अगोदर त्या पुलाच्या पलीकडे होतो बघा मित्रांनो. आता आपण इकडं अलीकडं आलो होतो, जाळं पण लावलं होतं, पण त्या जाळ्यामध्ये काहीच गावलं नाही, कारण की पाणी खूप आता स्पीडमध्ये आहे आज. तुम्ही बघू शकता, हे बघा झूम करून दाखवतो, स्पीड जास्त आहे पाण्याला. त्या दिवशी गडूळ पाणी होतं राजूमामा म्हणे, आणि मासे पण एका साईडला खूप येऊन बसले होते, त्यामुळे त्या दिवशी त्यांचं चांगलंच चानस गावला होता. आज घावल पण जरा जास्त फिरावं लागणार आहे मित्रांनो, पण तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. नक्कीच आपण तुम्हाला आज माशाचं दर्शन करून देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता राजमामांनी इथली जागा आता निवडलेली बरं का जाळं लावायला. बघूया आता. तिथं खूप पूर्वीचं कोणीतरी तिथं पिंजरा लावलेला आहे मासे पकडायचा. पिंजऱ्याच्या आसपास थोडी म्हणजे अशी वाटली, झळक वाटली, जरा झलक वाटल्यामुळे मग राजमामा म्हणले आपण इथंच लावून बघू. त्या पद्धतीने ते लावू लागले.
असंच प्रेम मित्रांनो तुमचं आमच्यावर राहू द्या, कारण की तुमच्या प्रेमाशिवाय तर आम्ही जास्त म्हणजे दूरपर्यंत जाऊ शकत नाही मित्रांनो. भरभरून प्रतिसाद द्या, भरभरून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. राजू मामा आता जाळं लावत आहेत बघा. आता दुसऱ्या ठिकाणी जाळं लावलं आहे आपण. आता पहिल्या ठिकाणीला तर आता फ्लॉप गेली, पण ह्या ठिकाणी तर आता काही ना काही मिळालंच पाहिजे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला पण शिकायला मिळतं मित्रांनो राजमामाकडनं, कारण की राजमामा गेले 15-20 वर्षापासून मासेमारीचा व्यवसाय करतात, त्यामुळे त्यांना चांगला तगडा अनुभव आहे बघा. त्या अनुभवाच्या जोरावर ते असफल राहू शकत नाही, ते सफलच होणार, गॅरंटी आहे आपल्याला. अशा पद्धतीने जाळं लावलेलं आहे राजमामांनी. शेवटचं टोक लावायचं राहिलं. पुढे आता मासे उचकूया मित्रांनो, नंतर तुम्हाला दाखवतो किती बी भेटले आपल्याला माशाचे. असंच बघत राहा, हसत राहा, खेळत राहा. गावाकडची शुभांगी चॅनल बघत राहा. आनंद वाटतो तुम्ही असं आम्हाला भरभरून प्रतिसाद दिल्यावर. तो आनंदच वेगळा असतो मित्रांनो, खरंच ना. बायको मी खूप खुश होतो आम्ही तुमचा असा प्रतिसाद मिळाल्यानंतर, कारण की नवीनच करतो आहे काहीतरी, पण मग त्याला जर तुमचा असा सगळ्यांचा सर्वांचा प्रतिसाद चांगला मिळाला का, एक वेगळीच आपली अशी मनातली छबी होऊन जाते बघा. एक आनंदी आनंद घडे जिकडे तिकडे चोहीकडे. सुखदुःख हे जीवनामध्ये येतच असतात, ते पार केल्याशिवाय तर सक्सेस भेटत नाही मित्रांनो. त्यामुळे हे सुखदुःखांचे डोंगर सगळं आपण हे करूनच पार करूनच जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे. काल या ठिकाणीच मामांना खूप मासे गावले होते मित्रांनो, म्हणजे 2 दिवसापूर्वी खूप मासे आहे बघा इथं. पण मग आता सध्या गावत नाही बघा. जाळं आपण तिकडं लावलेलं आहे. मामा इकडे जलपर्णीमध्ये आता ते करतात, माशांना उचकवतात. ह्या कामाचा खूप अनुभव असल्यामुळं राजूमामांना शक्यतो 100% मासे लागतातच मित्रांनो. खूप वर्षापासून हे व्यवसाय करतायत ते, त्यामुळं अनुभव खूप मोठा आहे त्यांचा. आज नाही काही मामा त्याच्यात, 100% ते करंट मारला, करंट हो करंट सोडला असेल त्याच्यामध्ये, करंटमुळेच मासे राहिले नाही आज. सगळा मासा खोलमध्येच गेला आता.
खूप मोठी नदी आहे मित्रांनो, पण काय झालं माहिती आहे का, गाळ बसून बसून तिचं पात्र छोटं होऊन गेलेलं आहे. बघा ते झाडं दिसत आहे ना, त्या झाडाच्या लेवलला नदी होती, पण आता हा सगळा बसलेला गाळ आहे नदीतला. पात्र फक्त इकडंच चालू आहे सध्या नदीचं वाहतं. राजू मामांचं पण जाळं थोडं फाटलेलं असल्यामुळे मित्रांनो काय झालं होते, त्यातून मासे निघून जातात. त्यांची पण परिस्थिती बिकट आहे बघा. कसं तरी आपला उदरनिर्वाह भागवतात ते आणि त्यांचा मुलगा, दोघांचे. त्यांना पत्नी नाही आहे. त्यांचा मुलगा आता 18 ते 20 वर्षाचा असेल. तो ज्यावेळेस जन्माला होता तेव्हापासून त्यांची मिसेस एक्सपायर झाली होती. तेव्हापासून ते एकटाच सांभाळ करतात त्यांच्या मुलाचा. खूप चांगले आहे मित्रांनो, ते खूप मायाळू आहे. मुलगा पण त्यांचा खूप कष्टाळू आहे बघा मित्रांनो. वीटभट्टीवर काम करतो, मोलमजुरी करतो, सगळे कामं करायला एकदम पटायचे मित्रांनो. एक नंबर आहे बघा. दोघेही बापले एक नंबर चांगले आहे बघा, चांगल्या स्वभावाचे. मित्रांनो आता आपण गळावर मासे पकडणार बरं का. जाळ्यावर काही भेटायला गेले, कारण लोकांनी ते करंट सोडून मासे पकडून नेलेले आहे. त्यामुळे सगळे मासे आता ही खोल डवामध्ये येऊन थांबलेले आहे. त्यामुळे आता डवातच आम्ही आता बसलो बरं का मासे पकडत. तुम्हाला नक्कीच दाखवू आपण आता मासा पकडल्यानंतर. ती पांढरी दिसते ना, ती काडी बघा मित्रांनो. आपण लई प्रयत्न करतोय बरं का मित्रांनो, पण मासे काय आपल्याला लागत नाही सध्या तरी. बघू, आपण प्रयत्न करतच राहू आपल्या. तुम्हाला आज कुठल्याही परिस्थितीमध्ये माशाचं दर्शन देणारच आहे मित्रांनो. पाणी आज लई स्पीडमध्ये वाहत आहे. रोजच्या पेक्षा आज जास्त आहे. राजू मामा तिकडे बसले काटा टाकून, आपण इकडे बसलोय.
वातावरण कसं काय मित्रांनो इकडचं, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा बरं का. बघा सगळीकडे हिरवंगार मस्तपैकी, आणि जीव पण चांगला लागतो बरं का इकडं. निवांत बसायला चांगलं ठिकाण आहे नदीवरचं. मी बघितलंच नव्हतं बरं का, राजमामांनी मला इकडं आणलं या ठिकाणावर. भारी वाटलं पण, एक नंबर मस्त. बघू आपण आपले प्रयत्न चालूच ठेवू, तुम्हाला नक्कीच दाखवू आपण मासा पकडलेला. आता आपण जागा चेंज केली बरं का मित्रांनो. मनापासून आपण प्रयत्न करतो आहे बरं का, पण माशाचं काहीच थांगपत्त्या लागत नाही बघा सध्या तरी. असं आपण सोडलेल्या काट्याला डिवचत सुद्धा नाही ते मासा. त्यामुळं निराशा होऊ लागली मित्रांनो सगळी. तरी आपण प्रयत्न करत राहायचे. सकाळी आपण 9 वाजता आलो होतो, 9 साडेनऊ वाजता. आता तुम्हाला सांगतो टाईम झाला आहे बघा 12:30 वाजले, म्हणजे 3 घंटे झालेले आपण येऊ, पण अजूनपर्यंत तरी आपल्याला एक पण मासा भेटलेला नाही. बघू अजून आपण प्रयत्न करतच राहणार आहे मित्रांनो. हार मानायची नाही बघा, शेवटपर्यंत झगडत राहायचं. एक तरी लागणार. प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न केल्याशिवाय फळ मिळत नाही. त्यामुळे आपण प्रयत्न करतो बघा, फळ नक्कीच मिळेल. वेळ लागेल पण फळ मिळेल. फळाची अपेक्षा न करता आपण काम करतो. हे बघा मित्रांनो, आपण नवीन ठिकाणी आलो आहे बरं का. इकडं मामा बसले बघा. मामाने आता गळ सोडलेला आहे पाण्यामध्ये. एक मरळ गावली मामानं. तुम्हाला दाखवता आली नाही कारण की तिथं आम्ही खूप अडचणीत उभे होतो. मासा आहे बघा या डावामध्ये, लय मासे आहे. पण आपल्याकडं जे जाळं आहे ते हात फेक जाळं जर असतं ना तर एक नंबर काम झालं असतं. मामांनी मग तर एक नंबरच काम केलं असतं. पण आपल्याकडे ते लावायचं जाळं आहे, आणि हे डोक्याच्या वर पण पाणी आहे. खोलवर पाणी असल्यामुळं काय होतं आहे, त्याच्यात उतरता येत नाही. ट्यूब असतं ना तर ट्यूबच्या साहाय्यानं आम्ही खरंच लय एक नंबर मासे पकडले असते बघा. असे डोळ्याने दिसतात ते. आता कॅमेऱ्यामध्ये दाखवता येणार नाही आपल्याला. वरच्या वर उड्या मारतात ते बघा. तुम्हाला दिसत असेल तरी उड्या मारलेलं बघितलं असेल मित्रांनो तुम्ही, कसला थवा होता. हां, केवढा मोठा होता. मामा उठले लगेच तिकडे सगळे लगेच गायब झाले, जोरात पळाले सगळेच. एक नंबर आहे बघा मित्रांनो, एक नंबर. लय मासा आहे याच्यामध्ये.
एवढा मासा आहे की तो सगळा जर काढला तर ट्रक भरेल एवढा मासा आहे. पण काढायला आपल्याकडे साहित्य नाही, आपण फक्त गळावरच काढण्याचा प्रयत्न करतोय. ते सकाळचं जर जाळं लावायचं म्हटलं तर त्याच्यात पाणी आतमध्ये उतरावं लागतं. पाणी एवढं खोल आहे का डोक्याच्या वर आहे फार. एवढ्या खोल पाण्यामध्ये ते जाळं लावताच येत नाही. बघा बघा कसल्या उड्या मारतात ते. चांगले मोठे मोठे मासे, अर्धा 1 किलो मोठ्या साईजचे मासे आहे सगळे याच्यामध्ये. बघू आपण आता, प्रयत्नार्थी परमेश्वर. गळावरच तरी 2 मासे पकडले, एक चिलापी पकडली आणि एक मरळ पकडली. बघा तुम्हाला दाखवू आपण शेवटच्याला. खूप वेळ झाला मित्रांनो आपण बसलोय बरं का, पण अजून काय आपल्याला मासा लागला नाही. 2च माशावर भागवावं लागतं आपल्याला असं मला वाटतंय. गळ लावून ठेवलेलं आहे आपण. मासे पण एवढे हुशार असते मित्रांनो, आपण डावाच्या कोपऱ्यावर जरी बसलो, त्यांना डोकं जरी दिसलं तरी ते पलीकडच्या कोपऱ्याला जातात लगेच. म्हणून आज आपण काय केलं आहे, गवताच्या अलीकडे बसलो आहे मित्रांनो. पलीकडे ते काका शेळ्या चारतायत बघा. तिथं आपली गाडी आहे. हा मोठा डवचा डव आहे बघा. बघा त्या कोपऱ्याला किती मासे. मासे भरपूर आहे मित्रांनो, पण आपल्या गळाला येणं गेले बरं का. अफाट मासे, अफाट. त्याला जाळं जर असतं ना, आज विषयच आपण केला असता मोठा. जाऊ दे, आपल्याला फुल नाही, फुलाची का पाकळी मिळालेली आहे. तुम्हाला दाखवणारच इथे शेवटच्याला. बघा तुम्ही आपल्याला काय काय मिळालं ते मित्रांनो. शेवटपर्यंत बघा, पण विनंती आहे तुम्हाला खूप मजेशीर वाटेल व्हिडिओ. आपण आता सावलीला बसलोय बरं का झाडाच्या. खूप ऊन चटकत होतं, ताण पण खूप लागले. आता आपल्याला पाणी प्यायला कुठेतरी जावं लागेल मित्रांनो, वस्तीवर. नाहीतर आता बघू मामा काय म्हणतात, निघूया घराकडेच. नाहीतर 3:30 वाजलेली आता. हे बघा मित्रांनो, ते आपल्याला एक मरळ आणि एक चिलापी गावली होती. आता तिची आपण भाजी करणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा टास्क पूर्ण झालेला आहे मित्रांनो. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. खरंच तुमच्या मदतीशिवाय पुढच्या गोष्टी म्हणजे जे काही आपल्या चॅनलचा ग्रोथ आहे तो होऊ शकत नाही मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. हसत राहा, खेळत राहा, स्वतःची काळजी घ्या मित्रांनो.